सबस्क्राईब करा मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनलला आणि जे बेलचं चिन्ह दिसतंय त्याला प्रेस करा. ह्याने तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले मिळून तुम्ही माझी एकही नवीन रेसिपी मिस नाही करणार. तर आज इथे एकदम सोप्या पद्धतीने रोजच्या जेवणात लागणाऱ्या अशा भाज्या मी आता इथे टाकते आहे. तर गवारीच्या शेंगा एकदम सोप्या पद्धतीने एक गोष्ट ॲड केल्यामुळे हे खूप छान लागतात. काहीच लसूण कांदा न वापरता पण टेस्टी ही भाजी होते. तर रेसिपी आपण चालू करूया. त्यासाठी फक्त एवढंच साहित्य इथे लागणार आहे. हळद, तिखट मसाला, बस एवढंच इथे लागणार आहे. गवारीच्या शेंगा स्वच्छ निवडून घेतलेला आहे आणि मिठाच्या पाण्याने त्याला धुवून घेतलेला आहे. मिठाच्या पाण्याने कसं धुवायचं यापूर्वीच्या कारल्याच्या भाजीमध्ये, पालकच्या भाजीमध्ये मी टाकलेलं आहे. तर यासाठी इथे 1/2 किलो गवार इथे निवडून स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे. त्यानंतर सुक्कं नारळ इथे खोबरं किसून ठेवलेलं आहे. खोबरं टाकल्याने खूप छान लागतं. दाण्याचे कूट पण वापरतात बरेच जण, ते तुम्ही टाकू शकता, पण एकदा खोबरं टाकून करून बघा. त्यानंतर तेल घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. जिरे घ्यायचे आहे 1 ते 2 चमचे. त्यानंतर लाल तिखट घ्यायचं आहे. गरम मसाला, गोडा मसाला घेतलेला आहे, हा घरी बनवलेला आहे. आणि हळद घेतलेली आहे. गोडा मसाल्याची रेसिपी तुम्ही माझ्या चॅनलला बघू शकता. आईने बनवलेला आहे तो गोडा मसाल्याची रेसिपी. त्यानंतर आता कढई गरम करून त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता जिरे घालायचे आहे. ह्या भाजीला फक्त जिरेच वापरायचे आहे. काही काही भाज्यांना मोहऱ्या वापरायचे नाही, जसं मी गेल्या व्हिडिओमध्येच पण सांगते. काही भाज्यांना फक्त जिरेच चांगले लागतात. त्यानंतर हळद घालायची आहे थोडीशी. आणि हळद घातल्यानंतर यामध्ये जे आपण शेंगा निवडून धुवून ठेवलेल्या आहे त्या ह्याच्यात घालायचे आहे लगेच. तेलामध्ये तिखट घालत नाही मी, कारण त्याने ॲसिडिटी पण खूप होते आणि फ्लेवर पण भाजीचा बदलतो. त्यानंतर मीठ घालायचं आहे आणि मग याला नीट पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे हळद मिठामध्ये, म्हणजे मला पाणी सुटतं. आणि ह्या शेंगा आपल्याला वाफेवरच करायच्या आहे. पुढे दाखवणार आहे मी त्या कशा करायच्या आहे ते. सगळं मिक्स झाल्यानंतर एक 2 मिनटे त्याला मिक्स करून घेतलेलं आहे वाफवून. आणि त्यामध्ये आता मग तिखट घालायचं आहे. चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी 2 चमचे तिखट घालते आहे. त्यानंतर गरम मसाला म्हणजे गोडा मसाला घरचा बनवलेला फक्त मसाला आहे हा, याच्यात तिखट वगैरे काहीच नाही, ते इथे घालते मी. याची रेसिपी माझ्या चॅनलला तुम्ही पाहू शकता. त्यानंतर किसलेलं नारळ आहे ते पण याच्यावर घालून देते आहे. हे सगळ्या गोष्टी इथे शेंगा परतल्यानंतर घालून झाल्यानंतर त्यावर आता आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. असंच याला हलवायचं नाही आहे लगेच, पहिले वाफ दाबून घ्यायची आहे याची. तर त्याच्यावर झाकण ठेवण्याला 1-2 मिनटं असंच ठेवून देणार आहे. 2 ते 3 मिनटानंतर आता बघूया आपण. वाफ चांगली बसलेली आहे आणि सगळे मसाले तुम्ही बघू शकता, त्याला ओलसरपणा आलेला आहे, म्हणजे याने तिखटाचा उग्र वास पण निघून जातो आणि तिखट आणि जे मसाला घातलेला आहे त्याचा वास आपल्याला मग लागत नाही. त्यानंतर आता मिक्स करून घ्यायचं आहे नीट. सगळं आता नीट मिक्स झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. याला आता आपल्याला शेंगा शिजवून घ्यायच्या आहे. शेंगा फोडणी मारून झालेली आहे. फक्त हळद, तिखट, मसाला हे 2-3च गोष्टींमध्ये ही भाजी खूप छान बनते. कांदा, अद्रक, लसूण यात मी काहीच वापरलेलं नाही आहे, तरी पण ही भाजी तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. मेन याच्यात आहे जे गरम मसाला आणि खोबरं, ह्या 2 गोष्टी तुम्ही नक्की घालून ही भाजी करून बघा. त्यानंतर त्याला शिजवून घेण्यासाठी कव्हर करायचं आहे, वाफेवर शिजवायचं आहे, म्हणून झाकणावर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि बारीक गॅसवर याला आता शिजवून घ्यायचं आहे. आणि मधून तुम्हाला झाकण काढून हे हलवून घ्यायचे आहे शेंगा, म्हणजे जळणार नाही. तसं पाणी टाकल्यामुळे, वाफ बसल्यामुळे ते जळत नाही खाली. तर अशा पद्धतीने आता 5 मिनिटांनंतर झाकण काढून याला परत मी एकदा मिक्स करून घेते आहे. जर ह्यावेळी तुमच्या शेंगा शिजल्या असतील तर तुम्ही इथे काढून घेऊ शकता. आपण चेक करूया शेंग शिजली आहे का नाही ते. चमच्याने मी इथे दाबून बघते आहे, थोडीशी तुटत नाही आहे. त्यामुळे अजून 1-2-3 मिनटं मी याला आता वाफ दाबवून शिजवून घेणार आहे. आता मी पाणी काढून टाकलेलं आहे झाकणावरचं, कारण शेंगा ऑलमोस्ट शिजत आलेल्या आहे. त्यानंतर 1-2 मिनटं आता मी 2 ते 3 मिनटं याला वाफ दाबून शिजवून घेतलेलं आहे. आणि शेंगा पूर्ण व्यवस्थित शिजलेला आहे आणि खाण्यासाठी तुमच्या तयार झालेला आहे. तर यामध्ये आता तुम्ही दिसत असेल तुम्हाला, खोबऱ्यामुळे शेंगा खूप छान लागतात. 2 मेन इन्ग्रेडियंट्स आहे याच्यामध्ये, ते म्हणजे तुमचं जे आहे सुकलेलं नारळ, म्हणजे किसून घेतलेलं नारळ आणि गरम मसाला, याने ही भाजी खूप छान लागते. तर भाजी तुमची खाण्यासाठी तयार झालेली आहे, खूप छान लागते. टिफिनला वगैरे देण्यासाठी पण ही सुकी भाजी खूप छान आहे. आणि जे मुलं खात नसतील ते पण मुलं ही भाजी खायला लागतील, एवढी ही भाजी टेस्टी लागते. तर ही तुम्ही भाजी खाऊ शकता. वरण भातासोबत एकदम छान लागते, चपातीसोबत, भाकरीसोबत, जे तुम्हाला आवडत असेल त्यासोबत तुम्ही ही भाजी खाऊ शकता. रेसिपी तुम्हाला आवडली असेल, सोपी वाटली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपीज मग तुमच्या मिस नाही होणार. तोपर्यंत भेटूया पुढच्या एक छानशा नवीन रेसिपीसोबत. बाय बाय.